हाय हॅलो SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। इथे बघू शकता माझ्याकडे मुगाची डाळ थोडी शिल्लक उरलेली आहे, तर मी आता त्याच्यात एक मोठा चमचा हा गव्हाचं पीठ टाकून घेतलेला आहे, 2 चमचे छोटे बेसनाचं पीठ टाकून घेतलेलं आहे। इथे बघू शकता। आता मी थोडंसं स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचे आणि थोडंसं आपला तिखट लागत असेल तर तिखट पण तुम्ही टाकू शकता वरून, किंवा कमी तिखट लागत असेल त्याप्रमाणे। मी तर थोडंसं अर्धा चमचा तिखट टाकून घेते, कारण हे तिखटच छान लागतात। तर याला आपण आता छान असं मिक्स करून घ्यायचे, थोडं पाणी टाकून। इथे बघू शकता अशा पद्धतीने याला छान मिक्स करून घ्यायचं। इथे बघू शकता अशा आपण छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे। याच्यात आपण कोथिंबीर वरून कांदा पण टाकू शकतो, टाकायचं असलं तर टाकू शकतो। आता आपण गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपण इथे बघू शकता आपण असं थोडं तेल टाकून घ्यायचंय आणि आता इथे बघू शकता असं छान थालीपीठ आपलं आता झालेलं आहे। आता आपण त्याला उलटून घेणार आहोत। चौबाजूने तेल टाकून त्याला हलवा उलटून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर त्याला शेकायचं आहे। इथे बघू शकता असा छान आपला पराठा तयार होतो आणि अशाच प्रकारे आपण सगळे पराठे करून घेणार आहोत। इथे बघू शकता असे मुगाचे पराठे खायला पण खूप छान लागतात आणि अशा पद्धतीचे पराठे तुम्ही पण नक्की करून बघा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।